हां बस किती झाले 925 9.59. हॅलो, दुपारचे वाजले 1:30 आणि आता आम्ही चाललो आहे प्रोच्या गावाला खास होळीसाठी. आणि आपल्यासोबत आहे प्रो प्रसाद पवार. आता आपण कुठे पोचलो? शेडूम पनवेलच्या जवळ पुढे. ओके. प्रचंड ऊन आहे, बेकार, खूप डिहायड्रेट होणार आहोत. बघू पुढे कसा होता प्रवास. आपण रूट निवडला आहे तो कोल्हापूर मार्गे. सो बघूया, पुणे सातारा मग कोल्हापूरहून राईट घेऊन गगनबावडा मार्गे आपण ह्याच्या गावी जाणार आहोत. सो चला. आणि ही आमची गाडी, एक टँक बॅग, तोची टँक बॅग आणि ही माझी बॅग अशी बंजीकडनी बांधली आहे. सो सगळं सेट आहे. भेटू रोडवर. चला. फायनली आपण पोहोचलो आहे खोपोलीला. हा खोपोली बस डेपो मागे गेला. सगळ्यात जास्त कन्फ्युजन असते इथे या पॉईंटला, नक्की जायचं कुठे. पण ॲक्च्युली बाईकवाल्यांना इथून एंट्री आहे एक्सप्रेस हायवेला, राईट टाकला की खाली, पण 6 किलोमीटरसाठी आहे. म्हणजे तुम्हाला लोणावळ्यात पूर्ण फिरायची गरज नाही. हा 6 किलोमीटर तुम्ही वापरू शकता.
आता पोचलो मी शिरवळला. सो शेड्यूलच्या ब्रेकनंतर आम्ही डायरेक्ट आत्ता ब्रेक घेतला. 185 किलोमीटर आत्तापर्यंत झालेत आणि आता आम्ही पोचलो आहे खेड शिवापूरच्या थोडं पुढे. आणि आता आम्ही जस्ट नाश्ता केला. शिरवळला पोचलो जवळपास आणि आम्ही जस्ट नाश्ता केला. नाश्ता करून कॉफी वगैरे प्यायलो आणि आता आम्ही निघतो परत 150 किलोमीटरने एक हॉल्ट घेऊ. चला. रायडर ओके. आता वाजलेत 6:45 आणि आता आम्ही पोचलो आहे कराडला. मला पण बिलीव होत नाही पण प्रोने गाडी बाई हिमालयन आहे. आणि आता इथून 90 किलोमीटर कोल्हापूर आहे आणि पुढे ते एक 70 किलोमीटर असेल. बस 10 लिटर गेलं. 9 ॲव्हरेज परफेक्ट 972.64. जरा पुढे घेतो गाडी तोपर्यंत. इथे घेतो 10 लिटर. एक मिनिट. पनवेलनंतर आत्ता टाकी फुल केली. 30 ॲव्हरेज. आता वाजलेत 8:45. मी नाश्ता करत थांबलो.
गुड मॉर्निंग वैभववाडी. अच्छा, ऑमलेटच्या ब्रेक नंतर डायरेक्ट आम्ही घरीच पोचलो. रात्री 12 वाजता पोचलो आणि मस्तपैकी झोपलो. सकाळी उठलो, आता नाश्ता करतोय. या चहा पिऊया. चहा आणि चहा विथ वडे. वडे. आता इथून आपण याला जाऊया, पाचला जाऊया, पाचल बाजारपेठेत. थोडी शॉपिंग करूया, घरचं पण काही सामान वगैरेसाठी घेऊन येऊया. मग संध्याकाळी आपण किंवा दुपारी वगैरे आपण देवळात जाऊया, मंदिरात जाऊया. एक नंबर. वडे खायचे तर फक्त कोकणातलेच.